मार्गशीर्षमधल्या गुरुवारच्या पूजेला आता सुरुवात होणार आहे आणि त्यानिमित्तानं बाजारपेठासुद्धा आपल्याला सजलेल्या मिळतात। सध्या ट्रेंड आहे तो या मुखवट्यासाठी जो पूजेला वापरला जातो। हा ट्रेंडला किती मागणी आहे ती आपण जाणून घेणार आहोत। तर आपण आहोत आता सावंतवाडी मार्केटमध्ये आणि आता जाणून घेऊयात कशा पद्धतीनं गुरुवारसाठीचा हा नवा ट्रेंड आहे। अलीकडच्या काळात मार्गशीर्षचं पूजन करण्याचा सुद्धा ट्रेंड बदललेला आपल्याला पाहायला मिळतोय। कलश आणि नारळाची पूजा केली जायची, मात्र आता याला सजवण्याचा ट्रेंड हा वाढत चाललाय। त्यासाठी मार्केटमध्ये सुद्धा असे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आपल्याला पाहायला मिळतात। आणखीन बारकावे सुद्धा इथे आहेत, ते म्हणजे ज्या पद्धतीनं साडी नेसवली जाते तशाच पद्धतीची साडी, त्यातले वेगवेगळ्या डिझाईनमधले आणि कलरमधले इथं या साड्या आपल्याला पाहायला मिळतात। आणि विशेष म्हणजे मंगळसूत्र असतील, लक्ष्मीची पावलं असतील किंवा जर तुम्हाला पूर्ण सेट घ्यायचा असेल तर तिथं आपण पाहतोय की पूर्ण मुखवट्या सकट जो सेट आहे तो सुद्धा इथं अवेलेबल असल्याचं पाहायला मिळते। आपल्यासोबत काही विक्रेते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया। काकी, नाव कसं आपलं? माझं नाव शैलेजा पारकर। बरं, सध्या मार्गशीर्षमध्ये आपण पाहतोय की या मुखवट्यांचा ट्रेंड वाढलाय, काय सांगाल यावर? आता त्याला आता वेगवेगळे मुखवटे दरवर्षी कसे नवीन नवीन मुखवटे लागतात, गिरायकांना नवीन नवीन साड्या लागतात, तशा मार्केटमध्ये नवीन नवीन साड्या उपलब्ध आहेत। अशा प्रकारच्या आहेत। हे एक नवीन आले डिझाईन। लोकांचं कसं नवीन नवीन दरवर्षी नवीन नवीन लोकांना काहीतरी नवीन पाहिजे असतं, तशा साड्या वगैरे नवीन आल्या, नवीन मिळतात। नऊवारी पद्धतीची साडी, नऊवारी पद्धतीची साडी आहे। एक अशी कलशाला लावायची, अशी छान दिसते। त्याच्याबरोबर लोकांना असे दागिने पाहिजेत, हार, मंगळसूत्र सजवण्यासाठी सजवायला असे लागतात। आणि असे एक नवीन मुखवटे आले, ह्याला पण सध्या आता मागणी आहे। हे मस्त माल विशेष मागणी साड्यांना आहे, विशेष मागणी ह्या मुखवट्यांना आहे। असे डायमंडचे वगैरे, मोत्यांचे वगैरे दागिने, काय ते मुखवटे लोक जास्त मागणी आहे। तसेच असे दागिन्यांसाठी वगैरे मागणी आहे। आणि ह्या आता नवीन साड्या आल्या, त्याला जास्त मागणी असते। ह्या आता नवीन आल्या, त्यांना मागणी आहे। परत हे खाली घालायसाठी आसन एक असतं पाटावर, त्याच्यावर मग सगळी पूजा मांडली जाते। पूजा साहित्याचं दुकान आहे आमचं, त्यामुळे अगरबत्ती, धूप, कापूर, वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्ती, सगळ्या प्रकारच्या अगरबत्ती उपलब्ध आहेत। जास्त मागणी असते। तुपाच्या वाती आहेत त्या, मी तुम्हाला अर्धा पाऊण तास एक वात ठेवते घातला ते तूप वगैरे घालत बसायला नको, याच्यासाठी पण आमच्याकडे जास्त मागणी असते। गणपतीला वगैरे आमच्या ह्या वाती बाहेर अमेरिका आणि जपान वगैरे त्या बाजूला जातात। जे लोक येतात ना गणपतीसाठी इकडे, ते मुद्दाम हे खास घेऊन जातात आमच्याकडे ह्या वाती। विशेष म्हणजे या मुखवट्यांना जशी मागणी आहे त्याच पद्धतीनं त्यांनी सांगितल्याप्रमाणे या तुपाच्या वातींना सुद्धा मोठी मागणी आहे। आणि हे तुपाची वाती जे बाहेरून लोक येतात, बाहेरच्या देशाहून लोक येत आहेत, ते सुद्धा हे घेऊन जात आहेत। पण आता सध्याची चलती आहे ती अशा विशेष अशा साड्यांना, ह्या वेगवेगळ्या व्हरायटीमधल्या साड्या तुम्हाला इथे उपलब्ध आहेत। त्याचबरोबर अशा पद्धतीचे मुखवटेसुद्धा बाजारात तुम्हाला उपलब्ध असतात। आणि महत्त्वाचं म्हणजे जी वाण जे असतं किंवा जे तुम्हाला दिलं जातं पूजेसोबत, ती पुस्तकंसुद्धा इथं उपलब्ध आहेत। अशा पद्धतीनं आता मार्गशीर्षसाठी बाजारपेठा सजलेल्या आपल्याला पाहायला मिळतात। मार्गशीर्षमध्ये फळ आणि फुलांना मोठी मागणी असते, मात्र यामुळे फळांच्या आणि फुलांच्या किमतीही वाढल्या। 5 फळा तुम्हाला 100 रुपयापर्यंत असं येणार आहे। आणि फळावर क्वालिटी वगैरे घेतले तर 160 पर्यंत बसतले। आणि किलो ॲपल 160 रुपये आहे, आणि 200 रुपये किलो आहे, 300 रुपये किलो आहे। क्वालिटी जसं घेतलं तसं क्वालिटी भेटणार।
आणि 5 फळं जेव्हा माणसा 50 रुपये 30 रुपयापर्यंत म्हणतात ते क्वालिटी तसं असतं. बोरा वगैरे घातलं, चिकू बारकी तसं घातलं, तसं फळं कसं कसे तुम्हाला घेऊ शकता तसं फळं भेटणार आहे. जास्त कशाला आणि जास्ती फळांमध्ये क्वालिटी वगैरे घेतले तर तुम्हाला 100 रुपयापर्यंत भेटू शकतो. आणि तिच्यावरती क्वालिटी घेऊ शकलं तर 160 पर्यंत 150 पर्यंत भेटू शकतो. पण जास्त कुठल्या फळांच्या मागणी या मार्गशीर्ष? मागणीशी म्हणायचे 5 फळाची मागणी आहे ना आता सध्या 5 फळाची मागणी असते. 5 फळात चालतं ना गुरुवारासाठी. आता याच्यानंतर परत द्राक्षा सीझन आहे, बोराची सीझन आहे, हे तुम्हाला अंजीर वगैरेची सीझन आहे, असं सीझन आहे. सफरचंद कशी आहे? सफरचंद तुम्हाला 160 रुपये 150 रुपये असं बरे क्वालिटी घेऊन गेले का 300 रुपयापर्यंत आहे. सगळे मार्गशीर्ष फळामध्ये सगळे फळांचे रेट वाढणार आहे. ते कसं आहे सगळं कॉम्पिटिशन धंद्यावर करून ना सगळे दर कमी करून देतं. एकामुळे कॉम्पिटिशन जातात ना ते सगळे कॉम्पिटिशन करून धंदे हे करून जातात. आज 1 महिनाभर धंदे करतो मग पळून जातात असं विषय आहे. दुकानातली गोष्टी घेऊन गेले का बरं फळं भेटणार. रस्त्यावरच्या फळांची काय किंमत नसतात. थोडक्यात आता मार्गशीर्षमध्ये या फळांचे रेट वाढल्याची आपल्याला माहिती या विक्रेत्यांकडून मिळते. आता मार्गशीर्षमध्ये तुम्हाला शेवंती, अष्टर, गुलाब, मॅरीगोल्ड, वेणी, हार ह्यासाठी तुम्हाला भरपूर मागणी येते आता मार्गशीर्ष महिन्यात. त्यामुळे आता कसं आहे आता थोड्या दिवस आधी की नाही पाऊस पडून गेले त्याच्यामुळे फुलं आता सध्या कमीच आहेत. आणि फुलं बघितलं तर थोडी बहुत डलही येतात, म्हणजे तेवढी फ्रेश फुलं नाही आहेत सध्या. तर त्याच्यामुळे आता रेटही त्यांचं वाढलं आहे. आता बरी सुकी फुलं आम्ही मागवली ना तर ते आता भेटणार नाही तुम्हाला. आणि ती जर भेटली तर त्याचा रेट हाय असतो त्या टायमाला सध्या. शेवटच्या गुरुवारी पण आपल्याला जास्त मागणी असते फुलांना, तर ते आणखीन प्राईस वाढण्याच्या शक्यता आहेत का? कुठल्या फुलांच्या काय प्राईस आहेत तर सांगू शकता? आता मागणी म्हणजे आता जसं की ना मार्गशीर्ष महिना होतो संपायला आत येतो की नाही तेव्हा जास्त मागणी होते फुलांना. आता बघितलं तर आता हे अष्टर ही आता होती सध्या 70-80 रुपयांनी येत होती. आज रेट जाग्यावरती झाला आहे 150 रुपये. 150 रुपये. शेवंती झाली आहे 150 रुपये जाग्यावरती. झेंडू 40-50 रुपयाने सध्या येत होते आम्हाला. आता ह्या 2 दिवस आता अमावास्याही आली त्यामुळे की ना आता ते रेट आहे तर आता 120ला गेले डायरेक्ट 120. तर त्याच्यामुळे आता सध्या रेट वाढतच जाणार. गुलाबांच्या काय प्राईस आहे? गुलाबांची सध्या 150 पर्यंत आहे. आणि जे तिकडे आम्ही हार बघतोय, पाती बघतोय, हा. वेणी बघतोय, तर त्याची काय प्राईस आहे? पातीची आता सध्या 20-30 रुपयाने चालू आहेत. हार आहे 40 रुपयाने. पण आता जशी आज फुलं आली आहेत त्या हिशोबाने उद्या हारचा रेटही वाढणार आहे आणि वेणीचाही रेट वाढणार आहे. म्हणजे थोड्या दिवसांनी जसं गुरुवारचे आणखी दिवस जातील हा, तशी तशी. पूजेला जशी होय. पूजा वाढत जाईल तशी तशी price पण हा वाढेल. प्राईस वाढतात तुम्हाला. मार्गशीर्षमध्ये आता फुलं आणि त्याचप्रमाणे फळं यांच्यासुद्धा किमती ज्या आहेत त्या काहीशा वाढल्याची माहिती आपल्याला इथून मिळते. आणि आता गुरुवार असल्यामुळे आपण पाहिलं की मार्केट सजलेलं आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीची जे मुखवटे असतील किंवा पूजेला लागणारं साहित्य असेल त्याला जास्त मागणी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तुम्हालासुद्धा तुमची पूजा जर वेगळ्या पद्धतीने करायची असेल, त्याला सजवायचं असेल आणि इतरांपेक्षा हटके काहीतरी करायचं असेल तर हे ट्रेंड तुम्हीसुद्धा फॉलो करू शकता. कॅमेरामन साहिल बागवेसह जुईली पांगम, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी.